नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका ओंकार सावंत आणि माझा भाऊ कार्तिक सावंत आपल्या नवीन चॅनलवरतीच म्हणजेच मालवणी ब्रदर्सच्या चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत मरीन लाईन्सला. बघूया मग तिकडची एक रविवारची सकाळ कशी असते. चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला. मित्रांनो, आज आपण जात आहे अंधेरी स्टेशनला, तेही रिक्षाने. तर आपण अंधेरी स्टेशनला पोहोचलेलो आहोत. एक मित्र येतो, त्याची वाट बघतोय. रेडी थांबूया. मित्रांनो, आता आपण प्लॅटफॉर्म नंबर 7ला उभे आहोत आणि आपल्याला तो मित्र भेटलेला आहे, स्वप्नील वरवटकर. हॅलो. आता आपण याच्याबरोबर चाललो आहे मरीन्सला. ट्रेनची वाट बघतोय. ट्रेन जरा लेट आहे, 11 मिनिटं 10 मिनिटं लेट आहे. आपण फास्ट पकडून चर्चगेट स्टेशनला उतरलेलो आहे. तर इथून आपण चाललो आहे मरीन्सला उलटं, कारण का मरीनला ती ट्रेन थांबली नाही, मोस्टली थांबतात. आता मरीनला जाऊया. आपण आता मरीन लाईन्सला पोहोचलो आहोत आणि माझा अजून एक मित्र येतो आहे, त्यासाठी आता थांबावं लागेल स्टेशनला. मग त्याला पण घेऊन आपण जाऊया मरीन्सला. मित्रांनो, आपण ज्यासाठी थांबलेलो आहे तो पण आता आलेला आहे. त्याचं नाव तन्मय सावंत आहे. त्याच्यावर त्याचे मित्र पण आहेत. हा मरीन चालू झालेला आहे. तर आपण मरीनला चाललो, क्रॉस करायचं आपल्याला. कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, पण पुढे जाऊ पुण्याच्या पुण्यामध्ये. हां, बरोबर. चांगले गाड्या उभे आहेत. ते बघा, आत्ताच बाईक गेली मीटियर. आपण मरीन्सला आलेलो आहे. हा पूर्ण मरीन्स आहे पुढपर्यंत. हा समुद्र. इकडे अशा खूप गाड्या आहेत मित्रांनो, आपण बघण्यासारख्या. आपल्याला तो कोपरा करायचा आहे. त्या कोपऱ्याला आपलं एंडिंग आहे. मित्रांनो, मरीन्स हा खूप सुंदर असा समुद्र आहे. खूप सुंदर अशी जागा आहे. आणि त्याने कॅमेरा आणला आहे फोटोशूटसाठी. याचा स्वतःचा कॅमेरा आहे सोनीचा. मित्रांनो, मरीनमध्ये खूप मजा आहे. बघण्यासारखं समुद्र आहे, खूप क्राऊड आहे आणि इकडे मेनली अशा गाड्या येतात. आता सध्या आम्ही खूप बाईक्स बघितल्या, जसं की ZX होती, V4 होती, डुकाटी. त्यामुळे मजा आहे खूप. ज्यांना जे खरे ऑटोमोबाईल एन्थुसिस्ट असतील त्या लोकांसाठी खूप चांगले असं हे ठिकाण आहे. इकडे रविवारच्या खूप गाड्यांच्या रॅलीज होतात, त्यामुळे खूप गाड्या बघायला भेटतात. ते क्राऊड आहे. चला बघूया. इकडे म्युझिकचं काहीतरी इन्स्ट्रुमेंट्सचे आवाज येत आहे. खूप येतो.
फिरलो आहे. खूप मजा आहे. सकाळची अशी खूप वेगवेगळे कार्यक्रम आहेत. इकडे डान्स आहेत, गाणी होतात आहे. त्यामुळे खूप मजा येते. थोड्या वेळ फिरूया आणि मग घरी जाऊया. तर मित्रांनो, आता आमचं शूट झालेलं आहे स्ट्रीट फोटोग्राफी. सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला इकडे सगळ्या माझ्या आवडत्या बाईक्स लागलेल्या आहेत. या सगळ्या माझ्या बाईक्स आवडत्या आहेत. हे 2 KTM ॲडव्हेंचर उभे आहेत. 310 390 डॉमिनार आहे, बघू शकता इकडे. खूप बरं वाटतं इकडे फिरताना, खूप छान वाटतंय. रविवारचं सकाळ एकदम अशी सुंदर असावी. ही पण काहीतरी या सकाळची झोप मोडून रविवारची सकाळ मनवायला. खूप सुंदर आहे हा मरीन लाईन्स. ही माझी समोर आवडती गाडी उभी आहे, 4x4 महिंद्रा थार. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत गुड बाय.